नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। 108 रुग्णवाहिकेची दोन्ही चाकं निखळली। वेंगुर्ल्यात हजारो आंबा काजू बागायतदार एकवटले आणि जिल्हा बँक लिपिक भरतीच्या केंद्रावरून गोंधळ, वैभव नाईकांचा घणाघात। आता पाहूया सविस्तर बातम्या। रुग्णांच्या जीवासाठी धावणारी 108 रुग्णवाहिका रस्त्यावर कोलमडली आणि क्षणभरासाठी उपस्थितांच्या हृदयाचा ठोका चुकला। वेंगुर्ला येथील 108 रुग्णवाहिका शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात रुग्ण सोडून परत वेंगुर्ल्याकडे जात असताना जिजामाता चौकात अचानक मागील दोन्ही चाकं निखळून पडले। सुदैवानं त्यावेळी रुग्णवाहिकेत रुग्ण नव्हता, मात्र चालक आणि डॉक्टर वाहनातच होते। क्षणभरासाठी मोठी दुर्घटना घडण्याची भीती निर्माण झाली होती। रुग्ण नसल्यानं मोठी जीवितहानी टळली, परंतु हा प्रकार पाहून उपस्थित नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय। ही 108 सेवा भारत विकास ग्रुप कंपनीमार्फत दिली जाते। वाहनांची नियमित देखभाल आणि दुरुस्ती केली जाते की नाही असा गंभीर प्रश्न या घटनेनंतर उपस्थित केला जातोय। रुग्णवाहिका म्हणजे जीव वाचवणारा दुवा, परंतु अशा प्रकारे चाकं निखळणं म्हणजे रुग्णाच्या जीवाशी खेळ करण्यासारखं असल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे। जर त्यावेळी गंभीर अवस्थेतील रुग्ण वाहनात असतात तर काय अनर्थ घडला असता याची कल्पनाही करवत नाही। रुग्णांच्या सुरक्षतेबाबत प्रशासनानं आणि संबंधित कंपनीनं तातडीनं लक्ष घालून सर्व रुग्णवाहिकांची तपासणी करावी अशी मागणी पुढे येते। जीव वाचवण्यासाठी धावणारी रुग्णवाहिका रस्त्यावर थांबली, हा प्रकारच संपूर्ण यंत्रणेसाठी धोक्याची घंटा ठरतोय। दहावी आणि 12वीच्या बोर्ड परीक्षांच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांनी उत्तरपत्रिकेत कोणत्याही प्रकारे स्वतःची ओळख दर्शवू नये, अन्यथा संबंधित विषयाची संपादणूक रद्द होऊन परीक्षार्थी अनुत्तीर्ण ठरेल असा कडक इशारा विभागीय मंडळानं दिलाय। महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं जानेवारी 2020 पासून सुधारित परीक्षार्थी गैरमार्ग शिक्षा सूची लागू केली असून त्यात एकूण 32 प्रकारच्या गैरमार्गांचा आणि त्यावरील शिक्षांचा सविस्तर समावेश आहे। या शिक्षा सूचीत परीक्षा पूर्व काळ, परीक्षा कालावधी आणि परीक्षोत्तर काळात घडणाऱ्या सर्व प्रकारच्या गैरप्रकारांना स्वतंत्रपणे वर्गीकृत करण्यात आलंय। मी राजेश क्षीरसागर, विभागीय अध्यक्ष, कोल्हापूर विभागीय मंडळ। आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये परीक्षा कालावधीतील गैरप्रकार आणि शिक्षा सूचीविषयी माहिती घेणार आहोत। आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दरवर्षी बोर्ड परीक्षा ही साधारणतः फेब्रुवारी-मार्चमध्ये होते आणि या काळामध्ये अनेक गैरप्रकार परीक्षा पूर्व कालावधीत, परीक्षा काळात आणि परीक्षोत्तर आपल्याला निदर्शनास येतात आणि विद्यार्थ्यांना जी काही शिक्षा मंडळ नियमावलीमध्ये ठरलेली आहे त्याप्रमाणे दिली जाते। म्हणजे याच्यातल्या काही गैरप्रकार हे जाणीवपूर्वक केलेले असतात आणि काही नकळत होत असतात। दोन्ही प्रकारचे गैरप्रकार आपल्याकडून होऊ नयेत, कुठल्याही गैरमार्गाचा आपण वापर करू नये, उपयोग करू नये अशी सगळ्यांना विनंती आहे। आपल्याला गैरप्रकाराविषयी अधिक सांगायचं झालं तर 3 प्रकारचे गैरप्रकार त्याचं वर्गीकरण करण्यात येतं। एक परीक्षा पूर्व कालावधीतले गैरप्रकार, परीक्षा काळातील गैरप्रकार आणि परीक्षोत्तर गैरप्रकार। त्यामध्ये आत्ता सांगितल्याप्रमाणे काही जाणीवपूर्वक गैरप्रकार होत असतात आणि काही अजाणतेपणे म्हणजे नकळतपणे काही गैरप्रकार होत असतात। हे सगळे आपण टाळावेत अशी अपेक्षा आहे, कारण आपलं शैक्षणिक वर्ष वाया जाण्याची भीती त्यामुळं निर्माण होत असते। त्याचा परिणाम आपल्या पालकांवर होतो आणि समाजामध्ये सुद्धा आपली प्रतिष्ठा कमी होत असते। त्यामुळे काय गैरप्रकार झाल्यानंतर कोणती शिक्षा होते याचीही माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे। शाळा महाविद्यालयांना सुद्धा माझी सूचना आणि विनंती अशी आहे की आपण विद्यार्थ्यांना याविषयी सजग करावं आणि जर शिक्षा सूचीविषयी माहिती मुलांना झाली तर तो असा प्रकार करण्याकडं कुठलेही विद्यार्थी जाणार नाहीत किंवा करणार नाहीत। जाणीवपूर्वक गैरप्रकार करणारे जे विद्यार्थी आहेत की मला काही कुठल्याही पद्धतीनं पास व्हायचंच आहे,
ह्याच्यावर चांगला पर्याय असा आहे की आम्ही वारंवार सांगतो की परीक्षेची पूर्वतयारी चांगली करा, अधिकाधिक उत्तरपत्रिका सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला कुठलाही तणाव येणार नाही. आपल्या काही शंका असतील तर वारंवार आपण शिक्षकांना, आपल्या मार्गदर्शक तज्ज्ञांना विचारल्या पाहिजेत. नकळत होणारे जे गैरप्रकार असतात त्याच्यामध्ये नेहमीप्रमाणे विद्यार्थी चुकून आपलं स्वतःचं नाव लिहितात, मोबाईल नंबर लिहितात, पास करण्याची विनंती लिहितात किंवा ओम लिहितात, देवाचं नाव लिहितात. हे नकळत होणारे प्रकार आहेत. त्यामुळं याचीसुद्धा शिक्षा होऊ शकते. त्यामुळं शिक्षासूचीचं अवलोकन आपण केलं पाहिजे. एकूण 32 प्रकारच्या शिक्षा आहेत. मगाशी म्हटल्याप्रमाणे 3 प्रकारचं वर्गीकरण त्याच्यामध्ये करण्यात आलेलं आहे. जर आपण जाणीवपूर्वक जे गैरप्रकार होत असतात त्याचा जर विचार केला की तोतय विद्यार्थी परीक्षेला बसवणं, उत्तरपत्रिकेवर काहीतरी सांकेतिक खुणा करणं, शिवाय पैशाचं आमिष दाखवणं, हस्तलिखित कागद जवळ बाळगणं, सामूहिक कॉपी करणं यासारखे हे प्रकार असतात. या गैरप्रकारातून आपली सुटका नाही याची जाणीव आपण ठेवावी, जेणेकरून आपल्याला भविष्यात कुठलाही त्रास होणार नाही. पालकांनी सुद्धा सर्व प्रकारचे गैरप्रकार जाणून घ्यावेत आणि शिक्षा त्याची काय आहे, शिक्षा सूचीमध्ये काय दिलेलं आहे याचीही माहिती आपल्या पाल्यांना देण्याबद्दल या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे. समाज माध्यमातून सुद्धा काही गैरप्रकार निदर्शनास येतात. उदाहरणार्थ जर सांगायचं झालं की चुकीची प्रश्नपत्रिका व्हायरल केली जाते की जी बोर्डाचीच प्रश्नपत्रिका आहे असं समजून सर्वत्र ती व्हायरल केली जाते आणि त्याला काही क्षणिक मोहासाठी आपले विद्यार्थी बळी पडत असतात. काही जण पास करण्याची हमी देत असतात किंवा काही आर्थिक व्यवहार करत असतात, कॉपीचं साहित्य परीक्षा केंद्रावर पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. या सर्वांना मंडळ नियमावलीमध्ये शिक्षा आहे. शिवाय 1982चा जो विद्यापीठ आणि इतर परीक्षांसाठी गैरप्रकारासाठी जो अधिनियम केलेला आहे त्याच्यानुसार आपल्याला शिक्षा होत असते. त्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे की आपण चालू वर्षी आणि या पुढे होणाऱ्या कुठल्याही परीक्षेमध्ये आपण गैरप्रकार करणार नाही. चालू वर्षी आपण CCTVच्या निगराणीखाली परीक्षा घेत आहोत. त्यामुळं कोणताही गैरप्रकार झाला तर त्यातून आपली कोणाचीही सुटका असणार नाही. गैरप्रकारमुक्त, तणावमुक्त परीक्षा द्यावी, चांगली तयारी करावी आणि शिक्षासूची सर्वांनी जाणून घ्यावी आणि आपलं भविष्य जे आहे ते उज्ज्वल करावं असं यश मी सगळ्यांसाठी चिंतितो. धन्यवाद. कुडाळ येथील अग्रगण्य डॉक्टर बाळासाहेब सावंत नागरी सहकारी पतसंस्थेचं प्रधान कार्यालय आता माने क्रिएशन या नूतन इमारतीत स्थलांतरित करण्यात आलंय. संस्थेच्या स्थापनेला 30 वर्ष पूर्ण होत असतानाच हा विस्तार म्हणजेच संस्थेच्या प्रगतीचा एक महत्त्वाचा टप्पा मानला जातोय. नूतन कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यामध्ये प्रसाद रेगे, डॉक्टर बाणवलीकर, डॉक्टर देवधर, जिल्हा बँकेचे जनरल मॅनेजर प्रमोद गावडे आणि RT मरगज यांचा प्रामुख्याने समावेश होता. या मान्यवरांनी संस्थेच्या कार्याचा गौरव करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सगळ्यांचं प्रथमतः मला उद्घाटक म्हणून निमंत्रित केल्याबद्दल आनंद व्यक्त करतो. माननीय अध्यक्ष महोदय, आदरणीय पाहुणे, संचालक मंडळ व सभासद बांधवांना डॉक्टर बाबासाहेब सावंत नागरी सहकारी पतसंस्था कार्यालय स्थलांतर 16व्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन माझे 2 शब्द संपवतो. आता झालेले आमचे देवधर सर, डॉक्टर बाणावलीकर सर आणि सर्व उपस्थित बँकेच्या या संस्थेवर विश्वास असणारे ठेवीदार, कर्जदार, आज ही संस्था 30 वर्ष होत आहे. 1 जून आपल्याला सगळ्यांना माहीतच असेल, जाधव साहेबांचा वाढदिवस म्हणून आपल्या जिल्ह्यात 1 जून आपण सगळेजण साजरा करत होतो. आणि त्या दिवशी या संस्थेची 1995 साली स्थापना झाली. जाधव साहेबांच्या वाढदिवसाची आठवण राहिली हा एक त्यामागचा एक
विश्वास त्यावेळी त्यांनी व्यक्त केलेला होता. आणि या संस्थेचं खरी वाढ ही गेल्या 10 वर्षात जोमाने आणि प्रगतिशील झाली. आज आपण बघितलो 30 वर्षामध्ये साधारण 20 कोटीच्या ठेवी या संस्थेने गोळा केलेल्या आहेत. बँकेचा कर्जभार त्यांच्याकडे मोठा होता, पण तो बँकेचा कर्ज हळूहळू त्यांनी कमी केला. 9 कोटी कर्ज असणारे कर्ज आता त्यांनी 50%पेक्षा कमी बँकेचं कर्ज कमी करून स्वतःच्या स्वनिधी वाढवले, आपले ठेवी वाढवले आणि बँकेवर ते अवलंबून होतं ते प्रमाण फारच कमी केलेलं आहे. ही चांगली गोष्ट आहे. आपल्याला माहीत असेल की नवीन पतसंस्था आता होत नाही, शासन नवीन पतसंस्थांना मान्यता देत नाही आणि ज्या पतसंस्था किंवा बँका आहेत त्याच्यावर आता सहकार खाते किंवा रिझर्व्ह बँकेने मोठे निर्बंध लावलेले आहेत. आता रिझर्व्ह बँक काय म्हणते की बँकेचं हित म्हणजे ग्राहकाचं हित हे मुख्य ध्येय आहे आणि ग्राहकाचं हित जपण्याचं काम बँका पतसंस्थांनी करायचं आहे. त्या दृष्टीने बँकावर किंवा पतसंस्थावर शासनाचं निर्बंध आल्यामुळे आता नवीन पतसंस्था किंवा बँका होणार नाही. ज्या आहेत, ज्या बँका संस्था किंवा पतसंस्था आहेत त्यांनी आपलं काम अत्यंत पारदर्शक केलं पाहिजे आणि ते करण्यासाठी नवीन टेक्नॉलॉजीचा त्यांनी वापर करावा असं शासना म्हणतं. ही संस्था अत्यंत चांगल्या प्रकारे काम करत आहे. वैद्य साहेब आमच्या बँकेत 35 वर्ष काम केलं आणि गेली 10 वर्ष म्हणजे 2014 पासून आपण म्हणतोय की त्यांनी ह्या संस्थेचं काम सुद्धा बँकेप्रमाणे चांगलं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. वैद्य साहेबांचा खासियत आता सत्कार केला ते मास्टर होते गोल्डमध्ये. ह्या संस्थेचा सगळ्यात मोठा व्यवहार आहे सोने दालन आहे. आमच्या बँकेचा सुद्धा सोने दालन जवळपास जिल्हा बँकेचं बघितलं तर 250 कोटीच्या आसपास गोल्ड जिल्हा बँकेचा आहे आणि ह्या गोल्डमध्ये ह्या पतसंस्थेचा मोठ्या प्रमाणात गोल्ड व्यवहार करते. अर्थात वैद्य साहेब इथे आल्यामुळे आमच्या थोडाफार परिणाम पण झाला होता त्या काळात, कारण बरेचसे गोल्ड सोने तलाण हा व्यवहार हा त्या व्यवस्था कसा व्यवहार करतो ह्याच्यावर अवलंबून असतो. हा सगळा सुरक्षित कर्ज व्यवहार असतो आणि तो बाकीची कर्ज वाटप म्हणजे वैद्य साहेब महत्त्वाचं काय केलं असेल ते तर बाकीची कर्ज जी होती 9 कोटीमध्ये अन्य प्रकारची कर्ज ज्याला वसुलीसाठी खूप प्रयत्न करावे लागत होते ती कमी केली आणि सोने कर्ज व्यवहार हा वाढवला. याच्यात 2 फायदे असते की व्याजाचा गाळा बऱ्यापैकी मिळतो आणि संस्था नफ्यात होण्यात मदत होती. या ठिकाणी जे सर्व बसलो ते सर्व जाधव साहेबांचे कार्यकर्ते आहात. ही संस्था जाधव साहेबांनी स्थापना केली त्या काळामध्ये ही संस्था स्थापन करण्यासाठी अतोनात प्रयत्न करावे लागले. जाधव साहेबांना मी अगदी प्रत्यक्ष डोळ्याने पाहिलेलं आहे. खरं सांगायचं जाधव साहेबांनी एक दूरदृष्टी होती की आपला सहकार कसा जिल्ह्यामध्ये वाढवावा या दृष्टिकोनातून पतसंस्था एखादी निर्माण करावी. म्हणून त्या काळामध्ये बाळासाहेब सावंत पी.के. सावंत त्यांचं नाव आहे परशुराम कृष्णाजी सावंत. या संस्थेला पी.के. सावंत म्हणून नाव दिलेलं आहे पण परशुराम कृष्णा सावंत म्हणून त्यांचं नाव आहे. महाराष्ट्राचे ते मुख्यमंत्री होते पण काही दिवसच होते. त्याच्यानंतर काही दिवस ते शेती खातं सुद्धा महाराष्ट्र राज्याचं त्याने सांभाळलं होतं. जाधव साहेबांनी यांच्याकडे आपण कार्यकर्ता आहे म्हणून त्यांच्याकडे काम केलं आहे. या माणसांकडे जाधव साहेब घडले. त्यामध्ये विनोबाजी भावे, अप्पासाहेब पटवर्धन, लोकनायक जयप्रकाश नारायण हे मोठे देशपातळीवरचे कार्यकर्ते यांच्यामध्ये जाधव साहेब कारखान्यामध्ये घडले. कार्यकर्ता म्हणून कसं काम करावं हे या लोकांमध्ये शिकून जाधव साहेबांनी आपली खरं सांगायचं तर उन्नती केली. जाधव साहेबांनी जे काम त्यांच्या हाताखाली केलं त्यांना जाधव साहेब फार अगदी वडिलांपर्यंत मानायचे, वडीलच म्हणून सांभाळायचे. म्हणून या माणसाची आठवण म्हणून बाळासाहेब सावंतांचं त्यांनी या संस्थेला नाव दिलं. त्याचबरोबर जिल्हा राज्यसंघ आपले लोकसेवा संघ म्हणून एक संस्था काढली. त्या संस्थेमध्ये 3 हायस्कूल्स काढली. त्या हायस्कूलला त्यांनी अप्पासाहेब पटवर्धन, विनोबाजी भावे
आणि लोकनायक जयप्रकाश नारायण यांच्या नावाने शाळा काढल्या. ज्यावेळी वाडोस हायस्कूल या ठिकाणी साक्षीदार प्रभू मॅडम आहेत. हायस्कूलला ही नावं सगळे जाधव सामने आहेत, सगळे दिली सगळ्या लोकांची, देश पातळीवरच्या लोकांची. पण काही कार्यकर्त्यांनी जाधव साहेब ही सगळी नावं तुम्ही देताय या लोकांची, परंतु तुमचं नाव कुठेच नाही असं लोकांनी त्या ठिकाणी प्रश्न निर्माण केले. कुठेतरी तुमचं एखादं कॉलेज काढावं, नाव ठेवावं. याला साक्षीदार त्यांचे लाडके प्रसादजी रेगे आहेत. आणि ह्या सगळ्या लोकांना एकत्र करून मग सगळ्यांनी त्यांचं न ऐकता जाधव साहेब जमत होते की आपलं नाव ठेवू नका, काही नको, माझं काही नको, माझं काही नको. परंतु लोकांनी ऐकलं नाही आणि वाडोसला त्या ठिकाणी शिवरामबा जाधव ज्युनियर कॉलेज हे नाव त्या ठिकाणी ठेवलं गेलं. कुडाळ येथील पॅरिस्टर नाथपाई सेवांगण इथं जिल्हा पत्रकार संघाचा पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात पार पडला. मात्र या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले रणजित देसाई यांच्या एका विधानानं जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. सध्या मी सायलेंट मोडवर असून जे काही बोलायचंय ते गुढीपाडव्यानंतरच बोलेन असं सूचक वक्तव्य देसाई यांनी केलंय. गेल्या अनेक दिवसांपासून रणजित देसाई हे सक्रिय राजकारणापासून काहीसे दूर असल्याचं पाहायला मिळत आहे. पत्रकार संघाच्या व्यासपीठावर बोलताना त्यांनी स्वतःच यावर शिक्कामोर्तब केलाय. बोलायला सुरू करा काहीतरी, परंतु गेले 2-3 महिने सध्या मी सायलेंट मोडवरती आहे आणि निश्चितपणे जे काय बोलायचं आहे तर ते व्यासपीठ मला योग्य व्यासपीठ सापडलेलं नाही गेले 2-3 महिन्यात. परंतु जे काय बोलायचं आहे ते निश्चितपणे गुढीपाडव्यानंतर नवीन वर्षात काय ते बोलणार आहे एवढं मात्र नक्की. असो आजचा पत्रकारांचा पुरस्कार वितरण सोहळा आहे. मी आदर्श पुरस्कार ज्या ज्या पत्रकारांना मिळाला, आमचे मार्गदर्शक संतोषजी वायंगणकर, भरतजी केसरकर आणि जतीनजी विसे या तिघांचे मनापासून अभिनंदन करतो. कुडाळ तालुका पत्रकार समितीच्या वतीने माझ्या मते गेली 20-22 वर्ष, कारण 2004 मध्ये कदाचित सुरू झाले, 4 किंवा 5 मध्ये सुरू झाले असतील, तेव्हापासून माझ्या आजोबांच्या नावाने आणि त्यानंतर वसंतराव दळवी यांच्या नावाने अशा प्रकारचे पुरस्कार हे देण्यात येतात. मी खरोखर या कुडाळ तालुका पत्रकार समितीचे मनापासून आभार व्यक्त करतो की आम्हा देसाई आणि वालावलकर कुटुंबियांची आपण दरवर्षी या निमित्ताने आठवण काढता, माझ्या आजोबांच्या नावाने पुरस्कार देता आणि त्याचं सातत्य देखील आपण इतकी वर्ष राखलेलं आहे. मगाशी जसं आमचे केसरकर साहेब म्हणाले की आता डिजिटल मीडिया किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून एखादी बातमी लगेचच ती लोकांपर्यंत पोहोचलेली असते आणि दुसऱ्या दिवशी मग वृत्तपत्रात काय वाचणार असा देखील प्रश्न असतो. परंतु मला नेहमी असं वाटतं की बातमी कधी शिळी होत नसते. जसा भात असतो तो दुसऱ्या दिवशी त्याला फोडणी देऊन अगदी त्याला असा झणझणीत जसा फोडणीचा भात केला जाऊ शकतो, अशा प्रकारे प्रत्येक बातमी देखील असते. तुमच्यासारखे जे सर्व पत्रकार इथे बसलेले आहेत ते पत्रकार आपल्या कौशल्याने त्यामध्ये सगळ्या जे काय त्याचे डिटेल्स असतात, अन्य गोष्टी असतात. लोकांना खरं तर मी डिजिटल मीडियावाले पण इथे बसलेले आहेत पण त्यांचा अवमान करत नाही, परंतु डिजिटल मीडियापेक्षा खरं तर प्रिंट मीडियावरती अजूनही माझ्यासारखा एक सर्वसामान्य जो माणूस आहे तो त्याच्यावर विश्वास ठेवतो, अगदी त्याच्यावर विसंबून असतो आणि दुसऱ्या दिवशी आपल्या हातात पेपर कधी येणार याची देखील आपण वाट बघत असतो. त्यामुळे पत्रकारांचं काम आहे हे खूपच उल्लेखनीय आहे आणि ते असं चालू राहिलं पाहिजे. किती त्याच्यावरती वेगवेगळे नवीन जरी त्याच्यावर इन्व्हेन्शन झाली किंवा काय आणि पुढारलं तरी सुद्धा आपलं जे लिखाणाचं काम आहे ते सुरूच राहिलं पाहिजे आणि फक्त विद्यार्थ्यांना जाता तेवढा सल्ला देईल. संस्कृती खूप महत्वाची आहे, आपण त्यामुळे प्रगल्भ होतो, आपले विचार त्यामुळे सुधारतात आणि त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन की सकाळचं वृत्तपत्र आणि किमान रात्री झोपताना पुस्तकातले 4 पानं माझ्या आजोबा असतील किंवा वडिलांनी मला तो पायंडा घालून दिलेला आहे आणि मी अभिमानाने कायम सांगतो. आज देखील मी किंवा माझे मोठे बंधू ॲडव्होकेट संग्राम देसाई कुठे आम्ही गेलो तरी आमच्यासोबत पुस्तक असतं आणि त्या 2 गोष्टी, सकाळचं वृत्तपत्र हे महत्वाचं आहे. नाव घेत नाही आता कुठचे वृत्तपत्र वाचतो कारण सर्वच आमचे पत्रकार मित्र आहेत. ती वृत्तपत्रातलं जे काय असतं ते सखोल अभ्यास वृत्तपत्राचे देखील, म्हणजे वरच्यावर बातम्या वाचत नाही, हेडिंग्स वाचत नाही, तर वृत्तपत्र आणि रात्री एखादं पुस्तकातले किमान आपल्याला वेळ नसला तर 4 पानं तरी आपण सगळ्यांनी वाचावी हे कायम आपल्या आचरणात ठेवा एवढी तुम्हाला विनंती करतो.
पुन्हा एकदा देवगड जामसंडे शहराला कायमस्वरूपी मुख्याधिकारी द्या, तसेच कोर्ले सातांडी योजना लवकर सुरू झाली तरच देवगडचा पाणी प्रश्न सुटेल, असं देवगड जामसंडे शहर विकास समन्वय समितीच्या वतीनं घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मागणी करण्यात आली आहे। देवगड जामसंडे शहर विकास समन्वय समितीच्या वतीने मी बोलतो आहे। जानेवारी 2026मध्ये अशा प्रकारची समिती आपण स्थापन केलेली आहे, ते मूळ पाणी प्रश्नाच्या संदर्भात। देवगड जामसंडे शहराचा पाणी प्रश्न हा गेल्या अनेक वर्षाचा प्रश्न आहे, परंतु लोकांची जी समस्या आहे, लोकांचे जे प्रश्न आहे तो मांडण्यासाठी किंवा प्रशासनापर्यंत पोहोचवण्यासाठी अशा प्रकारचा एखादा प्लॅटफॉर्म निर्माण करावा, अशा प्रकारचा एक दबाव गट निर्माण करावा या उद्देशाने देवगड जामसंडे शहर विकास समन्वय समितीची आपण स्थापना केलेली आहे। आणि आपण त्या प्रश्नाला वाचा फोडण्याचा प्रयत्न केल्यानंतर गेल्या 2 महिन्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद मिळतो आहे, विशेषतः प्रशासनाकडून मिळतो आहे, लोकप्रतिनिधीकडून मिळतो आहे आणि कर्मचाऱ्यांकडून मिळतो। या तिन्ही घटकांचा मी विशेष आभार मानेन। गेल्या 2 महिन्यामध्ये हे सर्व घटक जे पाणी प्रश्न नळ पाणीच्या संदर्भात आहे हे ॲक्शन मोडवर आज आलेले आहेत आणि आज जवळजवळ रोज आपल्याला जो काही अपडेट आहे, नळपाणी योजनेच्या दुरुस्ती संदर्भात जो अपडेट आहे तो सर्व नागरिकांपर्यंत पोचत आहे। अर्थात हे सर्व जरी झालं तरी पाणी प्रश्न देवगडचा सुटलेला आहे असं अजिबात म्हणता येणार नाही। सुटलेला तर तो नाहीच आहे, परंतु तो फार सौम्य झाला असंही म्हणता येणार नाही। आजचं जे स्टॅटिस्टिक्स आहे त्याप्रमाणे महिन्यातून अवघे 11 दिवस आपल्याला पाणी मिळतं आहे, लोकांना पाणी मिळतं आहे। म्हणजे डिसेंबरमध्ये ते 8 दिवस होतं, ते 8 वरून आपण 11पर्यंत पोचलेलो आहोत। परंतु आपली अपेक्षा आहे की किमान 1 दिवस आड पाणी मिळावं, म्हणजे महिन्यातून किमान 15 दिवस लोकांना नळाचं पाणी मिळावं ही अपेक्षा आहे। अर्थात आम्ही आशावादी आहोत की प्रशासनाकडून अधिक प्रयत्न केले जातील आणि भविष्यामध्ये हे किमान 1 दिवस आड लोकांना पाणी मिळेल। आता पुन्हा एकदा मी सांगतो की आज जी काही पाणी नळपाणी दुरुस्तीची जी काही योजना चालू आहे, दुरुस्तीचे जे काम चालू आहे ते अतिशय धीम्यागतीने चालू आहेच, परंतु ते पूर्ण होऊनसुद्धा देवगडचा पाणी प्रश्न सुटणार असं वाटत नाही। देवगडचा पाणी प्रश्न खऱ्या अर्थाने जर सुटायचा असेल तर आपल्याला जी नवीन नळपाणी योजना आहे, कुर्ली सातंडी नळपाणी योजना आहे, ही प्रत्यक्षात कार्यान्वित आली पाहिजे। आज ती अतिशय पहिल्या टप्प्यावर आहे आणि मला वाटतं अजून 2 वर्ष जातील, परंतु या माध्यमातून माझी पालकमंत्र्यांना अशी कळकळीची विनंती आहे की युद्ध पातळीवरती आपण स्वतः जातीने लक्ष घालून ही जी नळपाणी योजना आहे ती नळपाणी योजना मंजूर करून त्यासाठी बजेटमधून तरतूद करून लवकरात लवकर ती करावी, जेणेकरून देवगड जामसंडे शहरातील सर्व नागरिक या प्रश्नापासून मुक्त होतील आणि आपणास ते मनापासून दुवा देतील या निमित्ताने मी सांगू इच्छितो। या संदर्भामध्ये आत्ताच मला वाटतं 18 तारीखला एक मोठा शेतकऱ्यांचा मेळावा झालेला होता राजू शेट्टी यांच्या नेतृत्वात आहे आणि त्या मेळाव्यामध्ये काही ठराव मंजूर झालेले आहेत आणि त्या ठरावामध्ये काही अल्टिमेटम शासनाला देण्यात आलेले आहेत की त्यांनी काही मागण्या केलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये संपूर्ण कर्जमाफी आहे, त्याच्यानंतर हेक्टरी 5 लाख रुपयाची मागणी त्यांनी केलेली आहे। त्याचप्रमाणे माझ्या मते संशोधन केंद्र या ठिकाणी व्हावं अशी पण त्यांची मागणी आहे। ह्या सगळ्या मागण्या ज्या शेतकऱ्यांच्या आहेत त्या अतिशय न्याय्य मागण्या आहेत, अशा प्रकारची समितीची भूमिका आहे आणि त्यांनी असं अल्टिमेटम दिलं आहे की 12 मार्चपर्यंत या मागण्या जर मान्य झाल्या नाहीत तर 12 मार्चला एक मोठा मोर्चा कलेक्टर ऑफिसवर न्यावा अशा प्रकारचं त्यांनी जाहीर केलेलं आहे। परंतु त्यांनी हे आशा व्यक्त केली आहे की त्यांच्या मागण्या आता सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे, त्यामुळे त्यांना अशी खात्री त्यांनी व्यक्त केलेली आहे की शासन अतिशय संवेदनशील आहे आणि शासन स्तरावर पाहणी पण चालू आहे। मला वाटतं त्यांचे प्रतिनिधी जे असतील म्हणजे कृषी खात्याचे असतील, महसूलचे असतील, हे युद्ध पातळीवर पाहणी करत आहेत आणि त्या पाहणीनंतर अशा प्रकारचं पॅकेज शासन या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जाहीर करेल अशा प्रकारची आशा राजू शेट्टी यांनी व्यक्त केलेली आहे आणि त्यांनी स्वतः पालकमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, या सगळ्यांशी त्यांनी संपर्क या दृष्टीने साधलेला आहे आणि मला खात्री आहे
किंवा मला आशा आहे असं मी म्हणेन की शासन अशा प्रकारचं पॅकेज लवकरात लवकर जाहीर करेल आणि अशा प्रकारची मोर्चाची वेळ कदाचित येणार नाही. परंतु जर अशी काही वेळ आली शेतकऱ्यांसमोर तर समिती निश्चितपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी राहील. कारण समितीची जी बांधिलकी आहे ती सामान्य नागरिकाशी आहे, शेतकऱ्यांशी आहे आणि जो पीडित आहे त्यांच्याशी आहे. त्यामुळे त्याबद्दल काही प्रश्न नाही. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या लिपिक भरती प्रक्रियेची परीक्षा केंद्र बदलल्यानं सिंधुदुर्गातील गरीब बेरोजगार युवक आणि युवतींना सुमारे 5,000चा भुर्दंड बसतोय. यावरून माजी आमदार वैभव नाईक यांनी जोरदार टीका केली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची परीक्षेची सेंटर ही जेव्हा अर्ज भरला त्या मुलांनी तेव्हा पणजी, कोल्हापूर, सिंधुदुर्ग अशी टाकण्यात आली होती. परंतु आता या मुलांची परीक्षेची सेंटर ही पुणे, नाशिक ह्या वेगवेगळ्या लांबच्या शहरामध्ये लागलेली आहेत आणि त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मुलांना हा अधिकचा आर्थिक भुर्दंड पडणार आहे आणि त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या बाहेरच्या मुलांना ह्याची जास्त संधी मिळणार आहे नोकर भरतीची आणि त्यामुळे त्यामध्ये पारदर्शकता राहणार नाही. आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री, सिंधुदुर्गचे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी गेले वर्षभर AI मध्ये सिंधुदुर्ग जिल्हा प्रथम राज्यामध्ये देशामध्ये आला आहे, AI मध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याने प्रगती केली असं वारंवार पत्रकार परिषद घेऊन सांगतायत. परंतु या परीक्षा ते वर्षभराच्या कालावधीमध्ये या आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा जिल्ह्याच्या बाजूच्या जिल्ह्यामध्ये घेऊ शकले नाही ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी किंवा पालकमंत्र्यांनी AI ची मोठी ही घोषणा करू नये. त्यापेक्षा आपल्या जिल्ह्यातील गोरगरीब विद्यार्थी आहेत, जी शेतकऱ्यांची मुलं आहेत, ज्यांनी 1700-1800 रुपये भरून अर्ज भरला आहे आणि त्यांना आता पुण्यापर्यंत जायला खरं म्हणजे अजून 5,000 रुपये भुर्दंड पडणार आहे आणि त्यामुळे या परीक्षेमध्ये आणि पुन्हा या नोकऱ्या लागतील की नाही किंवा बाहेर या नोकऱ्या संदर्भात चर्चा सुरू आहे दबक्या आवाजामध्ये आणि त्यामुळे या सगळ्या संदर्भात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे आणि मोठ्या प्रमाणात शासनाचे किंवा जिल्हा बँकेची बंदवेगिरी उघड झालेली आहे आणि त्यामुळे या विद्यार्थ्यांच्या नुकसानी जबाबदार कोण? सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या नोकरीच्या ज्या तरुण नोकरीसाठी अपेक्षित आहेत त्यांना जबाबदार कोण? हा खरा प्रश्न आहे. त्यामुळे या परीक्षा या जवळच्या जिल्ह्यातच झाल्या पाहिजे होत्या किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यातच झाल्या पाहिजे होत्या, परंतु हा भुर्दंड पडण्यास ही जिल्हा बँक आणि शासन जबाबदार आहे. महिलांचा अपमान आम्ही कधी केला नाही, भावनिक राजकारण करू नये असा इशारा देत माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी नगराध्यक्षा श्रद्धाराजे भोसले यांच्यावर पलटवार केलाय. पाहूया. स्वागत. 24 तारीखला सावंतवाडी नगरपालिकेमध्ये आमची मीटिंग झाली, पहिलीच मीटिंग होती आणि त्या मीटिंगमध्ये अशा काही गोष्टी घडल्या त्यामुळे सन्माननीय नगराध्यक्ष मॅडमना पत्रक काढावं लागलं आणि ते पत्रक मी तुमच्या माध्यमातून पत्राच्या माध्यमातून वाचण्यात आलं की त्यांनी असा आरोप केला की एका महिलेचा अपमान झालेला आहे. पहिली गोष्ट म्हणजे आणि काही नगरसेवकांनी तो माझा अपमान केला. मला असं वाटतं की तुम्ही सगळेजण तिथं होता, त्या गोष्टीला विरोध मीच केला होता, त्याच्यामुळे हे 100% मला लागू होतं म्हणून मी बोलतो. कारण जनतेच्या मनात गैरसमज नको म्हणून मला ही प्रेस घ्यावीशी वाटली. सभाशास्त्राचे काहीतरी नियम असतात. एकदा आपण चान्स दिल्यानंतर जी व्यक्ती असते तिथं प्रभारी बसलेली व्यक्ती असते त्याने ती मीटिंग चालवायची असते. त्यावेळी सुट्टी घेतलेल्या नगराध्यक्षाची उपस्थिती असू नये असं मला वाटतं माझ्या हिशोबाप्रमाणे. मी जेव्हा विरोध दर्शवला तेव्हा सीओ जे होते प्रशासन बसलं होतं, त्या गोष्टीला त्यांनी मला उत्तर द्यायला पाहिजे होतं की ऑनलाईन पद्धतीने बसता येतं किंवा नगराध्यक्षांनी सांगितलं पाहिजे होतं की असा GR आहे, अमुक आहे, या पद्धतीने ती निरीक्षक म्हणून राहू शकते नगराध्यक्ष मॅडम. पण तसं दोघांनी आम्हाला कल्पना दिली नाही आणि त्यांनी तो लॅपटॉप चालू होता ऑनलाईन ते बंद केलं आणि ते समाजशास्त्राप्रमाणे बरोबर आहे म्हणून निरोधकांचं मी कौतुक करतो की त्याने योग्य रीतीने ती मीटिंग हाताळली आणि मीटिंग ही जरी एक आम्ही काही गोष्टींना विरोध केला तर विरोध हा होतोच. मीटिंग म्हटल्यानंतर विरोध
दावे प्रतिदावे आलेच, पण निरोडकरांचं मनापासून अभिनंदन करतो आणि सांगू इच्छितो नगराध्यक्ष मॅडमना, आमचा हेतू कोणाचा अपमान करणं नाही, आमच्यावर चांगले संस्कार झाले, त्यामुळे आम्ही कधी महिलेचा अपमान केला नाही. 25 वर्ष राजकारण करतो. उगाच तुम्ही राजकारण करून माझ्या भानगडीत पडू नका. तुम्ही असेल तिथं सुखी राहा व संजीव परबाच्या खेळीला तुम्ही येऊ नका, असं या प्रेसच्या द्वारे मी त्यांना सांगू इच्छितो. दुसरी गोष्ट, नगरपालिकेचं एक इंस्टाग्राम आहे आणि फेसबुक आहे. हे फेसबुक आणि इंस्टाग्राम कशासाठी ठेवलं तर आरोग्य विषयक, स्वच्छता अभियान, माझी वसुंधरा, शासकीय स्कीम असतील याच्यासाठी ते इंस्टाग्राम आणि फेसबुक ओपन केलेलं आहे. त्याच्यावर सिंधुदुर्ग लाईव्हची जी बातमी आली होती, तर त्याने जे पत्रक दिलं होतं ते मॅडमनी त्याच्यावर टाकलं. हे जे फेसबुक आणि नगर इंस्टाग्राम आहे ते राजकारण करण्यासाठी नाही, आणि ते कायम जे म्हणतात मी लोकांनी निवडून दिलं, आम्हाला पण लोकांनीच निवडून दिलंय, आम्ही वरून येऊन खालती पडलेलो नाहीये आणि आमचा अधिकार आहे लोकांसाठी भांडायचं, म्हणून आम्ही भांडलो. आणि जर काय चुकीचं होत असेल तर अजूनही या गोष्टीला मी स्वतः 100% त्या गोष्टीला विरोध करेन, असं मी या ठिकाणी मला तुम्हाला सांगावंसं वाटतं. आणि भावनिक होऊन लोकांना भावनिक करून राजकारणात येत नाहीत. तुम्ही 12 कोटीच्या नगराध्यक्ष आहात, त्याच्यामुळे परत परत लोकनियुक्त लोकांनी केलं हे मला तुम्ही सांगू नका आणि बोलायला भाग पडू नका. तुम्ही सुट्टीवरनं या, तुमचा बंब पडतोय 2-2 दिवस बंद, तो तुम्हाला जमत नाहीये आणि विकासाच्या गप्पा मारू नका. एकदा बंब बंद पडला, आम्ही टेक्निकल मुद्दा समजू शकतो, कारण इन्सुलिन आग लागली तरी यांचा बंब बंद. त्याच्यामुळे पहिले बंब काय ते दुरुस्ती करा आणि त्याच्यानंतर ते काय ते निरीक्षक म्हणून येतात ते काय ते बघा. आणि उद्या सुद्धा आमची मीटिंग आहे, त्या मीटिंगमध्ये सुद्धा आम्हाला जे काम अर्थसंकल्पावर बोलायचं आहे, कशी चिरफाड करायची आहे ती मी उद्या चिरफाड करेन. आणि ते वकील आहेत, त्यांना माहिती आहे सपोर्ट केला नाही, त्यांनी योग्य तो निर्णय घेतला. सपोर्ट काय, मला पाड्याला माझ्या वाड्यात होते, सपोर्ट काय केला नाही, त्यांनी योग्य तो निर्णय घेतला, सभाशास्त्रावर निर्णय घेतला. आणि जर ते येणार होते तर सीओने आम्हाला सूचित केलं पाहिजे होते. जर एखाद्या मिटिंगला राजेश नाईकला यायचं असेल, आज तुमच्या ठिकाणी राजेश नाईक येणार, हे सूचित करावं लागतं. आम्हाला कोणी सूचित केलं होतं का? नगराध्यक्ष मॅडम ऑनलाईन असणार, आम्हाला नोटीस दिली होती का? आम्ही मान्य केलं असतं. अचानक तुम्ही आणून काय करणार, या गोष्टी आम्हाला मान्य नाही. आणि एकदा चार्ज दिल्यानंतर मी तर राजेश नाईकला अखत्यारी दिली माझ्या प्रॉपर्टीची, मग तो विकेल नाही तर करारनामा करेल. एकदा विश्वासाने दिल्यानंतर विश्वास ठेवावा लागतो. ह्या सभेला मी हजर नव्हतो, ह्या सभेला हजर होतो मी होतो. मी एकाही सभेला मी नव्हतो, त्या सभेला बघा तुम्ही, त्या सभेला मी नव्हतो. संजीव परब इथं असेल तिथं विरोध आहे, जे विरोधात काम होत असेल तर. आंबा काजू नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे, आमची मागणी मान्य करा. आंबा काजू बागायतदार शेतकरी बांधवांच्या एकजुटीचा विजय असो, अशा जोरदार घोषणा देत वेंगुर्ला बस स्थानक ते तहसीलदार कार्यालयापर्यंत तालुक्यातील आंबा काजू उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर तहसीलदार कार्यालय इथं धरणे आंदोलन करत वेंगुर्ला तहसीलदार यांना विविध मागण्यांचं निवेदन सादर देखील करण्यात आलं. आंबा काजू बागायतदारांच्या एकजुटीचा, आंबा काजू बागायतदारांच्या एकजुटीचा आमची मागणी मान्य करा, आमची मागणी मान्य करा. कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही, म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही. सर्व शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे, आपण गेले शेतकऱ्यांचं नेतृत्व केलं असं हा पहिला मोर्चा आहे, पहिलं आंदोलन आहे की त्या ठिकाणी आज सगळ्यांनी स्वतःचं नेतृत्व स्वतः
का केलं आणि त्याची परिणिती आज हजारो लोक इथे जमण्यामध्ये झालेली आहे। सर्वात पहिलं या ठिकाणी आज तुमच्या वतीने, आमच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने सगळ्यांचं या ठिकाणी आज अभिनंदन करतो, कारण जर आता नाही तर कधी नाही ही संजय गावडेंच्या या ठिकाणी स्लोगन होती, आता नाही तर कधी नाही। आणि म्हणून या ह्याच्यामध्ये आज आपण गेले आपण प्रयत्न केले, अनेक मिटिंगा घेतल्या, अनेक गावाशी संपर्क साधला, शेतकऱ्यामध्ये जागृती झाली आणि ही सुरुवात आहे। मी या ठिकाणी तहसीलदारांच्या माध्यमातून शासनाला आज सूचना करतो की हा वेंगुर्ल्यात एकदा आतापर्यंत स्वातंत्र्याच्या आधी महात्मा गांधींनी शिरोड्यामध्ये आंदोलन केलं आणि देश पेटला होता। हे वेंगुर्ला आहे, या वेंगुर्ल्यामध्ये सुरुवात झालेली आहे आणि सुरुवातीला आहे का नाही सर, शासनाने आमच्या योग्य मागण्याकडे, आमच्या ठिकाणी आमचा शेतकरी आज नेस्तनाभूत झालेला आहे। 5%, 10% नाही, तो -50% झालेला आहे। पुढची 5 वर्ष तो उभा राहू शकत नाही, अशी परिस्थिती असताना गेल्या 4 वर्षात आमच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम शासनाने केलेलं आहे। यावेळी हा विषय गांभीर्याने घेऊन आपल्या शासनाने आता चालू अधिवेशनामध्ये त्वरित आज या ठिकाणी आमच्या मागणीप्रमाणे हेक्टरी आंब्यासाठी 5 लाख, काजूसाठी हेक्टरी 3 लाख ही नुकसान भरपाई त्वरित आज या ठिकाणी आज वितरित केली पाहिजे, तसे आदेश या अधिवेशनामध्ये निघाले पाहिजे। आणि आमच्या जे या ठिकाणी आज पत्र दिलेलं आहे, इथे कुठलीही या ठिकाणी आज सीमा नाही, आंबा बागायतदाराच्या पूर्ण क्षेत्राला नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे। आणि या ठिकाणी आज जे कृषी विभागाने जो या ठिकाणी आज अहवाल दिलेला आहे त्याप्रमाणे पंचनामे नाहीत, पंच यादी नाही, आज सरसकट 7-12 प्रमाणे 8 प्रमाणे शेतकऱ्यांना या ठिकाणी आज त्याची नुकसान हक्काची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे। अवकाळी झाली नाही, दुसऱ्या दिवशी सगळं विधान भवन गाजतं। आणि आज आम्ही या ठिकाणी पालकमंत्र्यांनी दिला जो या ठिकाणी आदेश असेल किंवा इतर या ठिकाणी आज आमदार या ठिकाणी प्रयत्न करत असतील ते पुरेसे नाही। हाऊस त्यांनी या ठिकाणी विधानसभा डोक्यावर घेतली पाहिजे। कोकणात 34 आणि मुंबईच्या 34 पैकी 25 आमदार हे कोकणातले आहेत आणि म्हणून विधान भवन जोपर्यंत नुकसान भरपाई डिक्लेअर होत नाही तोपर्यंत विधानसभा चालता कामा नये, आता या ठिकाणी कामकाज होता नाही अशी आमची मागणी आहे। त्या शासनाने त्वरित अंत न बघता निर्णय घ्यावा अशी विनंती करतो। गेले 7-8 दिवस सतत हा मोर्चा यशस्वी व्हावा याच्यासाठी वेंगुर्ला तालुका शेतकरी न्याय हक्क संघटना यांच्या माध्यमातून गेली 2-3 वर्ष काम करत असताना जे शेतकरी या संघटनेमध्ये जे नेते नेहमी सहभागी असायचे आणि सर्वांची इच्छा होती की आपण सर्वजण मिळून आज शेतकऱ्यांसाठी लढायचं आहे। आजची परिस्थिती आंबा बागायतदार, काजू बागायतदारांची पाहिल्यानंतर, विदारक परिस्थिती पाहिल्यानंतर असं वाटायला लागलंय की हा एकतर कोकणचा शेतकरी राजा एकतर नष्ट होण्याच्या मार्गावर आहेच किंवा नष्ट करण्याच्या मार्गावर आहे। अशा प्रकारच्या प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनामध्ये संशयाची भीती वाटत आहे। कारण आज जर बघितलं आपण तर संपूर्ण या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती आहे की आंब्याची झाडं, काजूची झाडं ही कोळशासारखी काळी झालेली आहेत। आज किमान 5 लाखाची जर बाग घेतलेली असेल, शेतकऱ्यांनी घेतलेली असेल आणि ज्यांची आंब्याची झाडं असतील तर त्याच्या दुप्पट आंबा बागायतदाराला खर्च येतो। 5 लाखाचं दूध उत्पन्न घ्यायचं तर 5 लाख रुपये खर्च, 10 लाख आणि त्याच्या पलीकडे जाऊन बघितलं तर 12 लाखापर्यंत हा त्यांना पूर्णपणे खर्च येतो। आज कुणी मला वाटतं या कर्जाच्या फेरीतून बाहेर पडण्याची परिस्थिती दिसत नाहीये। त्यामुळे सगळ्यांनी एल्गार केला, सगळ्यांनी ठरवलं की काही झालं तरी आज शेतकऱ्यांची एकजूट झाली पाहिजे, एक संघ झाले पाहिजे, सर्व शेतकरी एका व्यासपीठावरती आले पाहिजे, एकत्र जमले पाहिजे आणि आपली ताकद दाखवली पाहिजे, हे सर्वांचं म्हणणं होतं। परंतु काही त्या दिवशीचं थोडंसं आम्हाला फार वाईट वाटलं। काही लोकांना आपले काही नेते घेऊन मुंबईला गेले, इथं बैठक जिल्ह्याला निवेदन दिलं, अरे एवढे भले शेतकरी आहेत का तुम्ही त्यांना सोबतीला घेतलं नाही, का त्यांना तुम्हाला विश्वासात घेतलं नाही, का तुम्ही तिथपर्यंत जाऊ शकत नाही, हे फार वाईट वाटतं। मग तुम्ही
आपली मोठेपण दाखवण्यासाठी एसी मध्ये बसून राजकारण करून अशा प्रकारचं जर करत असाल तर चुकीचं आहे. आज जर या मोर्चाच्या ठिकाणी येऊन तुम्ही जर आमच्या मोर्चाला सामोरं गेला असता आणि मोर्चाच्या समोर तुमची भूमिका मांडली असती तर खरोखरच तुम्ही या जिल्ह्याचे नेते म्हणून शोभला असता. आज ठिकाणी तुम्ही गैरहजर आहात. आज तुम्हाला या मोर्चाच्या ठिकाणी येऊन तुम्हाला तोंड देण्याची हिंमत होत नाही. असं व्हायला नको. कारण ज्यावेळी तोक्ते वादळ झालं, तोक्ते वादळामध्येही शेतकऱ्यांना भरमसाठ नुकसान भरपाई मिळाली. तोक्ते वादळानंतर शेतकरी कर्जमाफी झाली. परंतु मला घट्ट चांगली आठवण आहे की त्यावेळी भांडत होतो की बऱ्याच शेतकऱ्यांना बँकांमध्ये, जिल्हा बँकांमध्ये नावं लागली होती सगळ्यांची कर्जमाफीची. पण बरेच त्यातील शेतकरी असे असतील की ज्यांची बँकेसमोर नावं लागलेली होती यादीमध्ये कर्जमाफीची, कालांतराने त्यांना सांगण्यात आलं की तुमची नावं वगळलेली आहेत. शेतकऱ्यांनी उंबरे झिंजवले, बँकाचे उंबरे झिंजवले, सर्व नेत्यांना भेटले, पण कुणालाही कळवळ आला नाही. सर्वजण फक्त एकच पाहत होते की बऱ्याच सोसायट्या असतील, जिल्हा बँका असतील, तालुका बँका असतील, परंतु खरोखर शेतकऱ्यांना न्याय द्यायचा त्यांनी प्रयत्न केला का? किती शेतकरी आहेत त्याला किती जणांना कर्जमाफी मिळाली नाही, त्याच्यासाठी कोणी पाठपुरावा केला का? नाही केला. आणि काल तुम्ही अशा प्रकारचे वागताय, हे चुकीचं वागताय. असं वागू नका. शेतकरी खरोखर त्रासात गेलेला आहे. बरं, भयंकर वाईट परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी कुणाकडे बघायचं? मायबाप सरकारकडेच बघणार ना. असं जर तुम्ही वागत असाल तर ते चुकीचं होते. म्हणून आम्ही सर्वांनी ठरवलं की भव्य मोर्चा निघाला पाहिजे, सर्व शेतकरी एकत्र आले पाहिजेत आणि सर्व शेतकरी बांधव आज वेगवेगळ्या तालुक्यामध्ये एकत्र जमले. हेच खरं आमचं आजचं आश्रय आहे आणि यासाठी रस्त्यावर उतरलेला आहे. पण हेच ह्याच्यासाठी ज्यांनी परिश्रम घेतले, मी कुणाचं नाव घेत नाही, परंतु ज्यांनी परिश्रम घेतले, गेले 6 दिवस सतत दुपार अगदी रात्री 12-1 वाजेपर्यंत बसून याचं नियोजन करत होते. प्रत्येक शेतकऱ्याला बाहेर येण्याचं आवाहन करत होते. परंतु प्रत्येक शेतकऱ्याला समजून आलं की आजची परिस्थिती खरोखर विदारक आहे आणि आज जर आपण एकत्रपणे जमलो नाही तर आपण भविष्यात कधी जमा होऊ शकत नाही आणि आपला आवाज दाबून टाकला जाईल. परंतु आता तुम्ही लक्षात ठेवा की हा आवाज दाबणं फार तुम्हाला मुश्किल होऊन जाईल. आज मी तालुक्यामध्ये आहोत, उद्या मी जिल्ह्याला काढू आणि मंत्रालयापर्यंत धडकल्याशिवाय राहणार नाहीत अशी मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. या शेतकऱ्यांच्या आत्मविश्वासावरती तुम्हाला मी सांगतो. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर नुकसान भरपाई जाहीर करून या शेतकऱ्यांचा अंत पाहू नये अशी मी सर्वांना विनंती करतोय. याच्या पुढे शेतकऱ्यांना तुम्ही अगदी कधी गृहीत धरू नका. म्हणजे तुम्ही जसं काय आम्ही तुमच्यावरती कर्ज देताना उपकार करतो किंवा तुम्हाला आम्ही एखादी सबसिडी योजना देताना उपकार करतो, हे तुम्ही उपकार असं समजू नका. आणि प्रत्येकाला याच्यापेक्षा एक सुंदर म्हणजे माझी कल्पना आहे की त्या नेत्यांना एवढी विनंती आहे की तुम्ही शेतकऱ्यांच्या अवजारांवरती, शेतकऱ्यांच्या खतांवरती, शेतकऱ्यांच्या तुम्ही औषधांवरती, कीटकनाशकांवरती जो जीएसटी लावलाय तो अगोदर सगळ्यात पहिला माफ करा. आणि ही मागणी सर्वप्रथम यानंतर आम्ही लावून जाणार आहोत आणि जर जोपर्यंत ती माफी होत नाही तोपर्यंत शेतकरी गप्प बसणार नाही. खताचे किमती वाढलेले आहेत. 50 किलोचं पोतं 45 किलो झालं, 45चं 40 झालं. शेतकरी सहन करतायत अक्षरशः. त्यामुळे आता सहनशीलतेचा तुम्ही अंत पाहू नका. आणि या शेतकरी राजाला माझी विनंती आहे की आपणही शांत बसू नका. जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही, जोपर्यंत एकतरी आपल्याला आंबा बागायतदारासाठी 5 लाख मिळत नाही, काजूला 3 लाख मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन आपण सर्वांनी चालवायचं आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी ही काही एकजूट दाखवलेली आहे ती पूर्णपणे तशीच राहणार आहे. हा एल्गार आहे तो संपूर्ण शेतकरी, त्याच्यानंतर त्यावरती आंबा बागायतदार, काजू बागायतदार असतील, त्यावरती प्रक्रिया करणारे जे उद्योजक असतील त्यांनी आमच्या ह्याच्यामध्ये सामील होऊन आणि करारनाम्याने ज्यांनी बागा घेतलेल्या आहेत, करारावरती जे व्यापारी बागा करतायत त्यांनाही मला वाटतं आंबा बागायतदार जे असतील त्यांनी कराराला दिलेले असतील, त्यांनाही माझी विनंती राहील की त्यांनी सर्वांना सहकार्य करायचं आहे. उद्या जर तुम्हाला नुकसान भरपाई मिळाली तर तुम्ही त्यांचाही विचार करायचा आहे अशी सर्वांना मी अगदी हात जोडून विनंती करणार आहे. तर आमचा आमदाराने यावेळी या तालुक्यातील या आणि तसेच या मतदारसंघातील जिल्ह्यातील आमदारांना विनंती राहील की तुम्ही सर्वांनी या ठिकाणी या सगळ्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करा. शेतकऱ्यांच्या बाजूला राहा, शेतकऱ्यांच्या समोर तुम्ही येऊन त्यांच्या समोर विनंती करा. आज या तहसीलदार कार्यालयावर वेंगुर्ल्यातील तमाम आंबा बागायतदार आणि व्यापारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा देवगड तालुका आंबा बागायतदार आणि व्यापारी संघाचे आम्ही सगळे पदाधिकारी, आमचे अध्यक्ष काका डोके, त्याचप्रमाणे आमचे सदस्य किरण टेंबुलकर, आंबा बागायतदार आणि व्यापारी या ठिकाणी प्रशांत शिंदे, गणेश वाळके
आणि इतर काही आमची लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या आंबा बागायतदारांवर मोठं संकट या ठिकाणी आलेलं आहे आणि त्या संकटाला सामना करण्यासाठी आणि त्यातनं काहीतरी शाश्वत शासनाकडनं या ठिकाणी मदत मिळवण्यासाठी आपण सगळे शेतकरी या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेलो आहोत. खरं तर देवगडमध्ये आम्ही एक छोटेखानी एक सभा घेतली. त्या सभेला जवळपास 700-800 शेतकरी त्या ठिकाणी जमले आणि त्या सभेचं रूपांतर नंतर मेळाव्यात झालं. त्या मेळाव्याला जवळपास 3500हून जास्त लोक त्या ठिकाणी शेतकरी, आंबा बागायतदार आणि व्यापारी उपस्थित होते. सन्माननीय शेतकरी कामगार संघाचे अध्यक्ष राजू शेट्टी साहेब हे या ठिकाणी उपस्थित होते. राजू शेट्टींच्या मार्गदर्शनाखाली देवगड तालुक्यातील शेतकरी एकत्र झाले आणि त्या ठिकाणी एक न्यायाची अपेक्षा या आमच्या शेतकऱ्यांना निर्माण झाली आणि त्याच धोरणाने आज आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आम्हाला शासनाकडे आम्ही काही मागण्या केल्या देवगड तालुक्याच्या वतीनं. कदाचित पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्याही त्याच मागण्या आहेत. एकतर आंब्याला शाश्वत हमीभाव मिळाला पाहिजे, त्याचप्रमाणे जी काही नुकसान भरपाई झाली आहे ती तात्काळ पंचनामे करून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि त्याचप्रमाणे जे काय आपण सीसी कर्ज, शेतकरी कर्ज ज्या ठिकाणी आंबा बागायतदारांनी घेतलंय त्या आंबा बागायतदारांचे सातबारे त्या ठिकाणी कोरे झाले पाहिजे. या प्रमुख मागण्या या ठिकाणी घेऊन आम्ही त्या ठिकाणी न्याय मागण्यासाठी मंत्रालयात देखील त्या दिवशी आमची मीटिंग झाली. परंतु त्या मीटिंगमध्ये कोणत्याही प्रकारचा शाश्वत असा रिझल्ट त्या ठिकाणी आला नाही आणि म्हणूनच आम्ही कलेक्टरांना पत्र दिलं होतं आणि त्या कलेक्टरांच्या पत्रामध्ये आम्ही आमच्या तालुक्याच्या वतीनं मागणी केली आहे की येणाऱ्या अधिवेशनात अर्थसंकल्पात सिंधुदुर्ग जिल्ह्याला 6 तारखेपर्यंतचं अल्टिमेटम आम्ही त्यांना दिलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्याला शाश्वत असं पॅकेज या ठिकाणी जाहीर झालं पाहिजे आणि ते जाहीर नाही झालं तर येणाऱ्या 12 तारखेला तहसीलदार कार्यालयावर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सगळ्या आंबा बागायतदारांच्या वतीनं आम्ही आंदोलन या ठिकाणी छेडणार आहोत आणि ते जर नाही त्याच्यातनं पण काही निष्पन्न नाही झालं 8 दिवसाची पुढे मुदत देणार आणि त्या मुदतीत जर काही नाही झालं तर सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं त्या ठिकाणी आम्ही मुंबई गोवा हायवे जाम करणार. ह्या पद्धतीने आम्ही तहसील कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. गेली 4 वर्ष सातत्यानं शेतकरी नुकसानीत आहे. आंबा काजू उत्पादक शेतकऱ्यांकडे शासनाचं लक्ष नाही. कोकणातील शेतकरी आत्महत्या करत नाही त्याचा अर्थ शेतकरी श्रीमंत आहे असा नाही. आंबा आणि काजूवरच शेतकऱ्यांचं आर्थिक बजेट असतं. यामुळे शासनानं तात्काळ नुकसान भरपाई द्यावी, शेतकऱ्यांचा अंत पाहू नये असा इशारा ज्येष्ठ नेते MK गावडे यांनी दिला. आंबा व काजू याचं झालेल्या नुकसानाबाबत आज शेतकऱ्यांनी धडक मोर्चा तहसील कार्यालय असेल, कृषी विभाग असेल याच्यावर काढलेला आहे. वेंगुर्ला ST स्टँडपासून या ठिकाणी आंदोलनाच्या ठिकाणी आज मोर्चा काढून जवळजवळ हजारो शेतकरी या मोर्चात सहभागी झालेले होते. नेमकं कशासाठी मोर्चा होता आणि याबाबत काय शेतकऱ्यांनी शासनाला अल्टिमेटम दिला आहे आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत आहेत जे या मोर्चाचं नेतृत्व करणारे MK गावडे आपल्यासोबत आहेत. गावडे साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीने आजचा हा मोर्चा होता आणि शासनाला काय अल्टिमेटम दिला गेला? ह्या मोर्चाचं कारण एकमेव आहे की गेली 4 वर्षात सातत्याने शेतकरी नुकसानीत आहे, परंतु या ठिकाणी शासनाचं लक्ष आज या ठिकाणी आंबा उत्पादक किंवा काजू उत्पादक शेतकऱ्याकडे नाही आणि म्हणून या शेतकऱ्यांनीच शेतकऱ्यांचं नेतृत्व करून उत्स्फूर्तपणे आजचं हे ठिकाणी आंदोलन आणि हा मोर्चा काढलेला आहे. कारण शासनाने आता तरी शेतकरी नेस्तनाबूत झाल्यानंतर तरी या ठिकाणी आज कोकणाकडे पाहावं. प्रत्येक वेळी या ठिकाणी आज भूकबळी असेल किंवा या ठिकाणी लोक या ठिकाणी आज आत्महत्या करतात. कोकणातला शेतकरी आत्महत्या करत नाही याचा अर्थ तो या ठिकाणी आज सुखी नाही आहे. तो या ठिकाणी आज आत्महत्या करत नाही याचा अर्थ तो श्रीमंत नाही आहे. त्याची पूर्ण इकॉनॉमी, त्याचं पूर्ण बजेट हे आंबा आणि काजूवरच असतं आणि आज त्याच्यातलं काही नाही, झिरो झालेलं आहे. पुढची 5 वर्ष शेतकरी जर शासनाने लक्ष दिलं नाही तर तो उभा राहू शकणार नाही आणि अशा परिस्थितीमध्ये आमची शासनाकडे मागणी आहे की पहिल्यांदा कोकणाला काहीतरी देण्यासाठी आज या ठिकाणी आपण सकारात्मक, आम्ही जे या ठिकाणी आज हेक्टरी आंब्यासाठी 5 लाख आणि काजूसाठी 3 लाख
हे जे मागितलेले आहेत ते आम्हाला लवकरात लवकर त्वरित आज या ठिकाणी मंजूर करून या ठिकाणी वितरित करावेत. आज कुठल्या तरी कागदी घोडे नाचवण्यामध्ये वेळ घालवू नये आणि शेतकऱ्याला मिळालं पाहिजे. आणि शेतकरी एक वेंगुर्ल्यातला जेव्हा शेतकरी उभा राहतो त्यावेळी जिल्हा आज या ठिकाणी उभा राहायला फार वेळ लागत नाही. आज जर या ठिकाणी शासनाने जर योग्य निर्णय लवकरात लवकर घेतला नसेल तर या ठिकाणी येत्या या ठिकाणी मातला आज या ठिकाणी जिल्ह्यावर भव्य दिव्य असा न भूतो न भविष्य असा मोर्चा शेतकऱ्यांचा काढला जाईल. शेतकऱ्यांची ताकद दाखवली जाईल. तेव्हा अंत न पाहता माननीय शासनाने जितक्या लवकर जमेल तितक्या लवकरात लवकर एक वेळ शासनाने शेतकऱ्याला मदत करावी. त्याचप्रमाणे याच माध्यमातून आम्ही सांगतोय की आज या ठिकाणी आज झाडं काळी कुट्ट झाली का झाली याचं संशोधन कोणी करायचं. शेतकऱ्या ठिकाणी आज आपल्याकडे डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ आहे. यांनी काय संशोधन केलं, याच्यातनं काय मार्ग आम्हाला मिळाला तो आजही समजत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, एवढा मोठा भ्रष्टाचार त्या ठिकाणी आज औषधामध्ये चाललेला आहे की या ठिकाणी आज जो येतो तो औषधं देतो. त्या औषधांचं प्रमाणीकरण कोणी करायचं, त्याच्या शासनाच्या ज्या लॅब आहेत त्या कशासाठी आहेत, त्या लॅबचा उपयोग काय आहे, सगळ्यांची मिली भगत आहे. आणि त्यांचं या ठिकाणी आज पैसे सगळे कमवतात. बॉक्सवाला पैसे कमवतो, औषधवाला पैसे कमवतो, शेतकरी मात्र नेहमी मरतो. आणि म्हणून दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे की वन विभागाचे मंत्री त्याच्या राजकारणात त्यांच्यात ते सामील असतात. आज कोकणामध्ये माकड असेल, गवा असेल, आपल्याला खरं वाटणार नाही. गडेकर नावाच्या एका शेतकऱ्याच्या बागेत गेलो, हाताला मिळतील 8 फुटापर्यंत आंबे गवा रेड्याने खाऊन टाकले आणि शासनाकडून वन विभागाकडून कोणत्याही तऱ्हेचा उपाय होत नाही. आज आमच्या हातात नारळ नाही, आज आमच्या हातात आंबा नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आज या ठिकाणी शेतकऱ्यांनी जगायचं कशी, आमच्या कोकणातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या करावी अशी काही शासनाचं हे आहे का. तर माझं म्हणणं आहे की कोकणातल्या सगळ्या आमदारांनी एकूण एक मुंबईमध्ये असतील किंवा ह्या 5 जिल्ह्यातले असतील या सर्व आमदारांनी एकत्रितपणे विधान भवनामध्ये आवाज उठवला पाहिजे आणि शेतकऱ्याला लवकरात लवकर या ठिकाणी आज नुकसान भरपाई मिळवून दिली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आंबा काजू उत्पादक शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई जाहीर करण्याच्या मागणीसाठी वेंगुर्ला तालुक्यातील शेतकऱ्यांनी धडक मोर्चा काढला. या मोर्चात उपस्थित शेतकऱ्यांकडून शासनाच्या भूमिकेवर तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. हे आजचं जे शेतकरी आंदोलन आहे हे कुठल्याही पक्षाचं नाहीये, बरोबर आहे, कुठल्याही याचं नाही. हे आंदोलन फक्त शेतकरी न्याय हक्क संघटना वेंगुर्ला तालुका यांचं आहे. आणि आमच्या अशा मागण्या आहेत की नुकसान भरपाई देताना प्रति हेक्टरी मॅक्सिमम पण मर्यादा नाही ठेवायची आहे आणि कमीत कमी किमान मर्यादा ती पण नाही ठेवायची आहे. ज्याची 1 गुंठा जमीन असेल त्याला पण नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. तो पण शेती करतो, तो पण नुकसान सहन करतोय सध्या. त्यामुळे नुकसान भरपाई मिळतानाही सरसकट मिळाली पाहिजे एवढीच आमची मागणी. आणि पंचनामा न करता सरसकट, कारण ही गोष्ट आज 2 महिने चालू आहे आणि आज तुम्ही सांगताय की आज आम्ही आश्वासनं दिली आहेत, पण लेखी कोणी काय दिले ते आमच्या समोर आणावं. ज्या दिवशी जी काय मुंबईला जी मीटिंग झाली, आम्हाला कुठच्या ज्या शेतकऱ्यांना विश्वासात न घेता कोण नेते मंडळी माहीत नाही, इथे राजकारण करू नये. मी सुद्धा एक राजकारणी पक्षात आहे, पण राजकारण म्हणून नाही, आज मी एक शेतकरी म्हणून आलो आहे, शेतकरी बांधव म्हणून कळकळीने. त्याच कळकळीने त्याच माणसांनी सगळ्या जे कोण मुंबईला गेले, कलेक्टर ऑफिसला जे निवेदन दिलं त्यांच्यानी आमच्यासाठी खुलासा करावा. आणि जे 6 तारीखपर्यंत आम्ही अल्टिमेटम दिलेलं आहे, देवगडवासी नाही पण आम्ही व्यापाऱ्यांना सांगितलं आहे की आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्हाला तुम्ही घेऊन चाला. आणि 12 तारीखला जे काही एल्गार करायचं आहे एकत्रच करून एल्गार करायचा सगळ्या संघटनेने. देवगड आंबा बागायतदार व व्यापाऱ्यांच्या वतीने आज आम्ही इकडे वेंगुर्ला तालुक्यामध्ये शेतकरी सर्व एकत्र जमून तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी जमले होते. त्यांचं समर्थन करण्यासाठी आलो आहोत. परंतु आम्ही 7 तारीखपर्यंत अधिवेशनातल्या अर्थसंकल्पाच्या पॅकेजची वाट बघत आहोत. भरघोस पॅकेज जर मिळालं आम्हाला तर आम्ही कदाचित 12 तारीखच्या आंदोलनाचा विचार करू. परंतु आम्हाला कुठल्याही पद्धतीचा दिलासा मिळाला नाही तर 12 तारीखच्या आंदोलनावरती पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकरी हे ठाम आहेत. त्याचबरोबर इकडच्या वेंगुर्ल्यातल्या शेतकऱ्यांना अजून 1-2 गोष्टी मी सांगू इच्छितो की त्या दिवशी आमच्या मंचावरती काही अशाही गोष्टी झाल्या, ज्या गोष्टी म्हणजे औषध केमिकल कंपन्यावाले आपल्याला खूप दुकानदार फसवतात. तर आम्ही एक असं डिक्लरेशन केलं आहे की 40% वरती जी काही 40% मुद्दल जी असेल तेवढीच त्यांची द्यायची. 40% वरती कुठल्याही शेतकऱ्याने 1ही रुपया औषध दुकानदारांना देऊ नये. आणि ह्या मोहिमेमध्ये सुद्धा वेंगुर्ल्यातील शेतकऱ्यांनी आमच्या पाठीशी उभं राहावं. वेंगुर्ल्यातल्याच नव्हे तर पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शेतकऱ्याने एवढंच सांगू इच्छितो. सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकूण किती शेतकरी याच्यात सहभागी झाले, एकूण किती जणांना फटका बसलाय? आता आमच्या देवगडमध्ये त्या दिवशी आम्ही एक छोटासा मेळावा घेतला. त्या मेळाव्यात साधारण 4000 लोक आलेली होती.
त्या पद्धतीत जर आता पूर्ण जिल्ह्यातील सर्व लोक जर एकत्रित आले तर 10 ते 15 हजार शेतकरी एकत्र यायला हरकत नाही. आज सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जर विचार केला तर साधारण 200 कोटी सुद्धा कमी पडतील एवढं नुकसान. 1000 कोटीच्या पोटात ही रक्कम जाऊ शकते, कारण प्रत्येकाचे खर्च जे आहेत ते आज तेही निघणार नाहीयेत अशी प्रत्येकाची अवस्था आहे. शेतकरी वेंगुर्ला तहसीलदार कार्यालयावर तो वेंगुर्ला तालुका आणि संपूर्ण जिल्ह्यातील जे शेतकरी सहभागी झालेत, आंबा आणि काजू नुकसान भरपाई संदर्भात इथे शेतकरी जो जमा झाला आहे हा पूर्णपणे शेतकरी आज त्रस्त आहे. आज संपूर्ण गेले कित्येक वर्ष आंब्याचं नुकसान होतंय. आज वेंगुर्ला तालुक्यामध्ये की हा जे फळ संशोधन केंद्र आहे या संशोधन केंद्राकडनं कोणत्या प्रकारचे संशोधन करून आज शेतकऱ्यांना कुठली औषधाची फवारणी करावी, कुठली काय फवारणी करून शेतकऱ्यांना कुठला मार्गदर्शन करावं, अद्यापपर्यंत या फळ संशोधन केंद्राकडनं मार्गदर्शन होत नाही. आणि या ह्याच्यामुळे आज शेतकरी पूर्णपणे नुकसानग्रस्त होऊन आज हवालदिल झालेला आहे. आज काजूचा जर विषय बघितला तर काजूला सुद्धा आज हमीभाव सुद्धा गोव्यासारख्या ठिकाणी आज हमीभाव 170 रुपये हमीभाव दिला जातोय. आज आपल्या सिंधुदुर्ग महाराष्ट्रामध्ये आज काजूला आपल्या हमीभाव दिला जात नाही. आज असं असताना सुद्धा काजूचा आज तुटपुंजी 15-20% आज काजूचा उत्पन्न असताना आज शेकरूसारखा एक प्राणी आज संपूर्ण ह्याचं नुकसान करत आहे. आज एखादा समजा शेकरू कोणीतरी अनावधानाने कुठेतरी मेलेलं असेल तर त्या संबंधित शेतकरी कोणीतरी कळवलं किंवा फॉरेस्ट विभागाला जर कळवलं समजलं तर संबंधित शेतकऱ्यावर 302 सारखा खुनाचा गुन्हा दाखल होतोय. आणि संपूर्ण आज माड बागायती बागायतदार आज संपूर्ण याच्यामुळे त्रस्त झाले आहेत. आज संपूर्ण जर बघितलं तर आज या जिल्ह्यामध्ये गावराड्यांचा संपूर्ण प्रश्न निर्माण झालेला आहे. आज या सरकारने हत्तीची मोहीम हाती घेतलेली आहे. तशीच आम्ही तहसीलदारांकडे आज मागणी केलेली आहे. आज गाव्याची गावा हटाव मोहीम ही सरकारने राबवली पाहिजे. आज शेतकरी फळ बागायतदार किंवा आज भाजीपाला पिकं आज घेत नाही, रब्बी पिकं संपूर्ण बंद झालेली आहेत. आज शेतकरी याच्यामुळे आज पूर्णपणे मेटाकुटीला आहे. आज संपूर्ण जर बघितलं आज या जिल्ह्यामध्ये जो आंबा आहे आंब्यापासून जो काही कॅनिंगसाठी जो आंबा निर्माण होतोय, आज जर कोकणमध्ये जर आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एखादी आंब्यावर जर वायनरी काढली तर आज 200% त्याच्यावर टॅक्स आहे. एक कुठे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा याच्यामध्ये अद्यापर्यंत कोणी वायनरी काढलेली नाही. रत्नागिरीमध्ये एक वायनरी काढली, वायनरी काढण्यासाठी आंब्याची वायनरी काढण्यासाठी किंवा वाईन काढण्यासाठी शेतकरी पुढे येत नाही. आज ही संपूर्ण शासनाकडे आमची मागणी आहे. आणि या शेतकऱ्यांच्या वतीने आज शासनाचे जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा जिल्ह्यातील आता जे लोकप्रतिनिधी आहेत या सगळ्यांनी शेतकऱ्यांना साथ देणं गरजेचं आहे. आणि हा सगळे जे शेतकरी ते उपस्थित राहून आज ह्याला मोर्चाला जे सहभागी झालेत आणि शेतकऱ्यापर्यंत जाग आणून दिली त्या सर्वांचं इथे मनापासून कौतुक करतोय. आणि शेतकऱ्यांनी असाच लढा कायमस्वरूपी शेतकऱ्याच्या हितासाठी चालू ठेवूया. नमस्कार, मी एक अणसूर गावचा एक छोटासा शेतकरी बोलतोय, योगेश प्रकाश गावडे. आज पूर्णपणे आंबा बागायतदार तसेच काजू बागायतदार पूर्णपणे आज नुकसानाच्या पूर्ण हतबल झालेले आहेत. तसेच आज शेतकरी पूर्णपणे एकजूट आहेत. पण जी व्यथा आमची सरकारपर्यंत पोहोचवली पाहिजे, जशी रत्नागिरी, देवगड, कुडाळ म्हणा, तसे आज जसे आमचे आमदार श्री दीपकभाई केसरकर यांनी पूर्णपणे आमच्या शेतकऱ्यांच्या पाठी उभं राहून आमची व्यथा सरकारकडे नेली पाहिजे. ती आज कुठेतरी आम्हाला दिसत नाही आहे. असं पूर्ण शेतकरी यांचं म्हणणं आहे की आज कुठेच त्यांचं शेतकऱ्याच्या पाठीमागे कुठचाही रोल दिसत नाही. महत्त्वाचं म्हणजे आज आम्ही आमचे जे पालनकर्ते आहेत आमदार म्हणून ते आज शेतकऱ्यांचे ते आहेत, त्यांनी ही सगळी गोष्ट सरकारपर्यंत पोहोचवली पाहिजे, ही अशी माझी विनंती आहे. अधिक सर्व शेतकऱ्यांची विनंती आहे. मोर्चाद्वारे आम्ही शासनाला दाखवून दिलंय की आम्ही एकत्र आहोत, आता शांत बसणार नाही. आंब्याला प्रति हेक्टरी 5 लाख आणि काजूला 4 लाख नुकसान भरपाई तात्काळ मिळाली पाहिजे. जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत गप्प बसणार नाही. अन्यथा 12 मार्चला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून मुंबई गोवा महामार्गावर चक्का जाम करू असा इशारा वेंगुर्ला तालुका शेतकरी न्याय हक्क संघटनेचे अध्यक्ष संजय गावडे यांनी दिलाय. आज या ठिकाणी आम्ही जो आजचा हा मोर्चा काढलेला आहे, आमचं एकच म्हणणं होतं की सर्व शेतकरी एकत्र आले पाहिजे आणि सर्व शेतकऱ्यांनी एकजुटी दाखवली पाहिजे. आणि ते खरोखरच आज या शेतकऱ्यांनी संपूर्ण वेंगुर्ला तालुक्यातील, त्याचबरोबर सावंतवाडीमधील असतील, कुडाळमधील असतील बरेच शेतकरी या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी या मोर्चाला प्रचंड ताकदीनिशी शासनाला दाखवून दिलेलं आहे की आम्ही आता एकत्र झालेलो आहोत आणि आता आम्ही गप्प बसणार नाही. आम्हाला आता नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, ती पण आंब्यासाठी हेक्टरी 5 लाख रुपये आणि काजूसाठी 4 लाख रुपये. जोपर्यंतही आम्हाला नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. आणि या ठिकाणी आम्ही कोणत्याही परिस्थितीची नुकसान भरपाई मिळवून घेऊ, अन्यथा 12
मार्चला आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार आहोत. त्यालाही जर तुम्ही दखल दिली नाही तर माझं म्हणणं आहे की आम्ही संपूर्ण या जिल्ह्यामध्ये हायवेला चक्का जाम करू. एकही गोव्यातून आणि गोव्याला वाहनं जाऊ देणार नाही, गोव्यातली वाहनं आम्ही मुंबईला जाऊ देणार नाही, अशी या ठिकाणी आम्ही या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने सरकारलाही अल्टिमेट देत आहोत. त्यामुळे सरकारने अंत पाहू नये, लवकरात लवकर जे होईल तेवढं, जमेल तेवढं केंद्र सरकारकडे मांडा, जिल्ह्याकडे महाराष्ट्राकडे मांडा, परिस्थिती बघा आणि शेतकऱ्याला लवकरात लवकर नुकसान भरपाई देऊन तुम्ही ह्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, अशी प्रामुख्याने मागणी राहील. आपली जर मागणी पूर्ण नाही झाली तर आपण मंत्रालयावर धडक मोर्चा सर्व आंबा आणि काजू बागायतदार काढणार का? नक्कीच. जर एवढंही जर शासन जर एवढा मोठा मोर्चा होऊ नये, जर शासनाला त्याची जर किंमत नसेल तर मला वाटतं नक्कीच मोर्चाला मंत्रालयावरती या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने, रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीने आम्ही एकत्र येऊन नक्कीच हा मोर्चा आमच्या मंत्रालयावरती धडकल्याशिवाय राहणार नाही. आणि ही परिस्थिती, हे पाऊल सरकार मला वाटतं आम्हाला नक्की उचलू देणार नाही. कारण खरोखर या जर शेतकऱ्याची कळवळ असणारं सरकार असं म्हणतंय तर मग यावेळी त्यांनी हे सर्व बाबी केल्या पाहिजे. शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला पाहिजे. शेतकऱ्यांवरची अवजारं असू देत, शेतकऱ्यांना वापरात येणारी ट्रॅक्टर असू देत किंवा त्याची औषधं असू देत, खतं असू देत, त्यांच्यावरचा GST माफ करून त्यांना अनुदान द्यावं, अशी नक्की द्यावी आमची ठाम मागणी आहे. आंदोलनात किती शेतकरी सहभागी झाले? आजच्या आंदोलनामध्ये माझ्या अंदाजाप्रमाणे 2 ते 2,500 शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. आणि त्या शेतकऱ्यांचं खरोखरच मी ऋण आणि आभार मानतो की आम्ही एक 4 दिवस त्यांना दिलं. 4 दिवसात बरेच हे शेतकरी सर्व एकत्र आले, सर्वांनी एकामेकाला भेटून हा मोर्चा यशस्वी करण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे मी या ठिकाणी आभार मानतो. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. 108 रुग्णवाहिकेची दोन्ही चाकं निखळली. वेंगुर्ल्यात हजारो आंबा काजू बागायतदार एकवटले. आणि जिल्हा बँक लिपिक भरतीच्या केंद्रावरून गोंधळ, वैभव नाईकांचा घणाघात. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. धन्यवाद.